तर पुणे जिल्ह्यातील 3 भाजप नेत्यांना जिल्हा नियोजन समितीतून निधी देण्यात आला आहे. हर्षवर्धन पाटील, आशा बुचके, बाळा भेगडेंना 1 कोटींचा निधी. भाजप नेत्या अशोक बुचकेंनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवले होते. तर 3 नेते बंडखोरी करणार की काय अशी चर्चा असतानाच डीपीडीसी मधून आता निधी मंजूर झालाय. काँग्रेसचे 2 आणि पवार गटाच्या 1 आमदाराला निधी वाटपातून मात्र वगळण्यात आलंय. आणि या प्रकरणी आपण अधिक अपडेट घेऊयात आपले प्रतिनिधी प्रदीप कापसे यांच्याकडून. प्रदीप, प्रणिताजी बरोबर आहे. खरं तर डीपीडीसीच्या निधी वाटपावरून पुणे जिल्ह्यामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो पाहायला मिळतोय. यादी आपल्याला माहित आहे की भाजपच्या नेत्या आशा बुचकेंनी अजित पवार ज्यावेळी जुन्नरच्या दौऱ्यावरचे होते त्यावेळेस काळे झेंडे दाखवले होते की आमची डीपीडीसीतली कामं जी आहेत ते मंजूर होऊन सुद्धा निधी जो आहे तो त्यासाठी मिळत नाही. मात्र डीपीडीसीच्या आराखड्यामधून जवळपास 300 कोटीची कामं जी आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहेत. त्यापैकी हर्षवर्धन पाटील, आशा बुचके आणि बाळा भिडे यांना प्रत्येकी 1 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. मात्र पुणे जिल्ह्यातील काँग्रेसचे 2 आमदार, त्यापैकी संजय जगताप, संग्राम तोपटे आणि राष्ट्रवादी काँग्रेस हरिश्चंद्र पवार पक्षातील आमदार अशोक पवार यांच्या कामांना निधी नसल्याची चर्चा मात्र जिल्ह्यामध्ये होती. त्यामुळे 300 कोटीच्या आराखड्यामध्ये काँग्रेसचे 2 आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 1 आमदाराला वगळण्यात आलेला आहे. मात्र निधी वाटपावरून खरं तर भाजपचे नेते बंडखोरी करतात की काय अशी चर्चा असताना या 3 नेत्यांना आता प्रत्येकी 1 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो डीपीडीसी मधून मंजूर करण्यात आलेला आहे. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे, त्यामुळे पुणे जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये खरं तर निधी वाटपावरून नाराजी पाहायला मिळते आणि याचाच खरं तर फटका बसू नये म्हणून प्रत्येकी 1 कोटी रुपये भाजपच्या नेत्यांना देण्यात आले. मात्र काँग्रेसचे 2 आमदार आणि राष्ट्रवादीच्या 1 आमदाराला वगळण्यात. अगदी प्रदीप, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.